मस्त ही बघा भाजी उकळून घेते मी आता. उकळी आलेली आहे. ग्रेव्ही मस्त झाली आपली. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. कलर पण एकदम सुरेख आलाय. आणि आता याला आपण 5 ते 6 मिनिट मस्त उकळून घेऊया. हे बघा मस्त बाजूने मस्त अशी तर्री आली आहे ग्रेव्हीवरती. हे बघा आळसटपणा येत आहे आता याला. आणि आता यामध्ये जी आपली घरची साय असते दुधावरची ती टाकली आहे मी. तुमच्याकडे क्रीम अवेलेबल असेल तर क्रीम टाकू शकता, पण ही साय पण मस्त लागते दुधावरची. गरज नाही आहे बाहेरून आणायची. ही ग्रेव्ही जेव्हा होईल तेव्हाच तुम्हाला एकदम ढाब्यावरची जे काजू मसाला किंवा काजू करी असते त्याचा सुगंध जो असतो तोच येईल. एवढी मस्त होते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही बघा 10 मिनिटांनी मस्त असं भाजी आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे. आता यामध्ये वरून थोडीशी कसुरी मेथी टाकली, अर्धा चमचा, आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त यामधला कुठलाही पदार्थ किंवा कुठलेही इन्ग्रेडियंट्स तुम्ही स्किप करू नका, कारण खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्याकडे जर कोथिंबीर नसेल तर तेवढं तुम्ही स्किप करू शकता. बाकीचं कुठलं काही स्किप करू नका. मस्त आता काजू टाकून घेतलेत वरून. आता आपली काजू करी किंवा काजू मसाला रेडी आहे. मस्त झालाय. तर चला आता त्यासाठी मी पराठा बनवून घेणार आहे. हा इकडे तवा ठेवलाय गरम करण्यासाठी आणि तवा मस्त गरम झालाय. त्यावर छान असं तूप टाकून घ्यायचं चारही बाजूने.